SSPM मेडिकल कॉलेज आणि लाईफटाईम हॉस्पिटल पडवे सिंधुदुर्ग वंध्यत्व निवारण निदान आणि उपचार या अंतर्गत अत्याधुनिक सुविधा सवलतीच्या दरात उपलब्ध। सोनोग्राफी, लेप्रोस्कोपी, HSG, फॉलिक्युलर स्टडी, हार्मोन टेस्ट, हिस्टेरोस्कोपी, IUI आणि इतर अत्याधुनिक सुविधांचा समावेश। स्त्रीरोग आणि वंध्यत्व निवारण शस्त्रक्रिया सवलतीच्या दरात। संपर्क दुर्वा गंगावणे 9370 056076 आणि अरविंद कुडतरकर 9325 2325 62। फोन नंबर 02367 234000। ज्या खेडमधील मैदानावर ठाकरे गटाचे नेते उद्धव ठाकरे यांची सभा झाली होती, त्याच मैदानावर CM शिंदेंनी सभा घेत पलटवार केला। या सभेवर ठाकरे गटाचे भास्कर जाधव यांनी टीका केली आहे। ही विद्यार्थ्यांची सभा असल्याचं म्हणत खिल्ली उडवली आहे। एकनाथराव शिंदे राज्याचे मुख्यमंत्री यांची सभा झाली। ही सभा म्हणजे आता जी विद्यार्थ्यांची परीक्षा सुरू आहे आणि त्या परीक्षेमध्ये एखादा पेपर फुटतो आणि पेपर फुटल्यानंतर त्याची कॉपी किंवा तो पेपर फुटल्यानंतर त्याची उत्तरपत्रिका जी लिहिली जाते आणि अभ्यास केलेल्या मुलापेक्षा जास्तीत जास्त मार्क मिळवावे असा जो प्रयत्न होतो, तरी सुद्धा खऱ्या अर्थानं जो विद्यार्थी अभ्यास करतो त्याच्या बरोबरीचे मार्क सुद्धा पेपर फुटून सुद्धा ज्या विद्यार्थ्याला मिळत नाही असा तो विद्यार्थी असतो। आणि म्हणून कालची जी सभा झाली ती विद्यार्थ्यांची सभा झाली। पेपर मी एवढ्या करता फुटला म्हटलं की आमची माननीय उद्धव साहेबांची सभा ही 5 मार्चला झाली, त्याच मैदानावर झाली आणि म्हणून त्यांच्या समोर आमच्या सभेचा विक्रम आणि आमच्या सभेचा उच्चांक हा त्यांच्या डोळ्यासमोर होता। त्यामुळे त्यांनी जवळजवळ अर्ध्या महाराष्ट्रातून माणसं नेली, परंतु तरी देखील ते आमच्या सभेच्या जवळपास येऊ शकले नाहीत। म्हणून मी त्यांना विद्यार्थी म्हणतो। कोकणातल्या ताज्या घडामोडी आणि लाईव्ह अपडेट्ससाठी फॉलो करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईव्हचं फेसबुक पेज।